अडचणींमुळे शेतकरी आत्महत्या करतो, पण तुम्ही पाहिलं असेल शेतकरी महिला कधीच आत्महत्या करत नाही। मुळातच तिचा जन्म हा सृजनतेचा असतो। 9 महिने 9 दिवस गर्भामध्ये बाळ वाढवल्यानंतर त्याला जन्म देणार बाळणपणाची एक कळही पुरुष सहन करणार नाही, त्या कळा सहन करण्याची ताकद त्या स्त्रीमध्ये असते। त्याच्यामुळे आम्ही कधी हरत नाही, लढतो, रडत नाही पण लढतो। नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र। मी संतोष वरे। दुनियादारीच्या या आपल्या कट्ट्यावरती आपलं सहर्ष स्वागत। आजपर्यंत आपण अनेक प्रेरणादायी व्यक्तिमत्वांचा प्रवास अनुभवला, ऐकला आणि तो समोर प्रेक्षकांपुढे मांडला। पण आज आपण एका अशा व्यक्तिमत्वासमोर आलोय, जे व्यक्तिमत्व खरं तर राजकीय क्षेत्रात खूप एका उत्तम उंचीवरती पोहोचलेलं आहे। एका साधारण शेतकरी घरातून आलेले एक व्यक्तिमत्व इथंपर्यंत आलं। त्याचा हा प्रवास कसा होता, त्यांना आलेले अनुभव, त्यांच्या आलेल्या अडचणी आणि त्यांच्याकडून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आज आपण त्यांच्याकडून स्वतःकडून ऐकून घेत आहोत। ही मुलाखत अराजकीय आहे हे मी पुन्हा एकदा आपल्याला नमूद करतो। आपल्याबरोबर आहेत खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी प्रदेशाध्यक्षा आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सन्माननीय सौ रुपालीताई चाकणकर। ताई, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आमच्या चॅनलवर। मी थोडक्यात आमच्या चॅनलचा उद्देश तुम्हाला सांगतो। ज्या लोकांचं व्यक्तिमत्व मोठं आहे, ज्यांचं कार्य खूप मोठं आहे, त्यांना परिसीमा नाही, तर अशा व्यक्तिमत्वांना आम्ही आमच्या चॅनलवरून नव्या प्रेक्षकांपुढे घेऊन जातो। तर ताई, तुम्हाला सर्वात पहिला प्रश्न असेल, तुमचा दौंड ते मंत्रालय हा प्रवास कसा होता? खरं तर दौंड माझं आजोळ आहे। माझं शिक्षण हडपसरमध्ये झालं। माझा जन्म हडपसरचा, शिक्षण हडपसरमध्ये आणि BCS नंतर मी स्पर्धा परीक्षेची तयारी केली। या दरम्यान लग्न झाल्यानंतर सासरचं एकत्र कुटुंब, त्यांची जबाबदारी आणि कुटुंबाला प्राधान्य दिलं, यामध्ये कुठेतरी माझा अभ्यास मागे पडला। ते मला शक्य झालं नाही। पण याच कालावधीमध्ये माझ्या सासूबाई या महानगरपालिकेच्या प्रभाग पद्धतीतल्या नगरसेविका म्हणून प्रचंड मोठ्या मतांनी निवडून आल्या। त्यावेळेस बचत गटाच्या माध्यमातून काम सुरू होतं, पण कदाचित सासूबाईंना ते बचत गट सांभाळणं किंवा नवीन पिढीशी जोडून घेणं थोडंसं जड होत होतं, म्हणून ही जबाबदारी मी घेतली आणि एका बचत गटापासून सुरू झालेला हा प्रवास मग तालुका अध्यक्ष, म्हणजे खडकवासला विधानसभेची मी अध्यक्ष झाले, मग पुणे शहर अध्यक्ष झाले, राज्याची महिला अध्यक्ष झाले आणि आता राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष। या सगळ्या प्रवासामध्ये आदरणीय डॉक्टर शरदचंद्रजी पवार साहेब खरं तर फार मोठा आधार आणि भक्कमपणे साथ साहेबांनी मला दिली। मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई यांच्यामुळे हा राजकारणाचा प्रवास सुरू झाला। खासदार वंदनाताई यांच्याबरोबर शहरामध्ये काम केलं आणि एकंदरच ह्या सगळ्या लोकांना जवळून पाहिलं, कामाची पद्धत असेल, या सगळ्यांमुळे काम करत असताना निश्चितपणाने यांच्याकडून काही धडे मिळाले आणि ते आत्मसात करत असतानाचा हा प्रवासपर्यंत आला। या सगळ्या प्रवासामध्ये खरं तर प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये चढ उतार असतात, त्याचा काही फार पाऊल करण्यासारखा विषय नाही आहे। येणाऱ्या संकटांचा सामना करत आपण पुढे वाटचाल करत राहिलं तर आपल्यालाही आपली संकटामध्ये आपलं अस्तित्व किती काय आहे हे आजमावता येतं। मला असं वाटतं की निश्चितपणाने आपल्याला अजूनही उंच घडावी पाहिजे। ते सगळे प्रसंग आयुष्यामध्ये प्रत्येकाच्याच येत राहतात, हा प्रवास इथपर्यंत आम्ही येऊन पोहोचला। ताई, ज्या महिला क्षेत्रात आपण काम करताय किंवा ज्या महिला आयोगाच्या आपण अध्यक्ष आहात, तुम्ही एक 2-3 आम्ही वाचनात आले किंवा पाहण्यात आले, तर विधवा महिलांच्या बाबतीतले आपले काही प्रश्न आहेत आणि सगळ्यात मोठा प्रश्न जो मला वाटतं काल परवापर्यंत खूप चांगला गाजत होता की बालविवाह कोरोना काळातले जवळपास 100पेक्षा अधिक सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही रोखले। याच्या आधी ताई थोडं हे काम व्हायला हवं होतं असं आमच्यासारख्या सामान्य माणसाला वाटतं। तुम्ही जातीनं या गोष्टींवरती लक्ष घातले। तुम्ही खरं तर जे बालविवाह करतायत किंवा जी आपण त्या अज्ञान म्हणू शकतो, अशा कुटुंबाला किंवा त्यांच्या पालकांना काय या माध्यमातून सांगू शकाल? खरं तर 2 वर्षाच्या कोरोना कालावधीमध्ये फार मोठी पुरुषांच्या मृत्यूची संख्या आणि घरातल्या कर्त्या पुरुषाचा मृत्यू झाल्यानंतर घरामध्ये एक आर्थिक विवंचना निर्माण होते। घरातली व्यक्ती खचतात आणि ह्या सगळ्यांचं नियोजन करत असताना त्या मुलीचं लग्न करून दिल्यानंतर आपली जबाबदारी कमी ही भावना आणि ग्रामीण भागामध्ये हा समज जास्त
त्याच्यामुळे पुन्हा एकदा माझा महाराष्ट्र हा 10-12 वर्ष मागे गेला की काय असं वाटलं. इतक्या मोठ्या प्रमाणात बालविवाह झाले आणि बालविवाह होत असताना 14व्या वर्षी मुलीचा बालविवाह होतो, 15व्या वर्षी तिच्यावरती बाळणपण अक्षरशः लादलं जातं आणि ज्या मुलीच्या स्वतःच्या शरीराची वाढ झालेली नाही आहे, तिच्या मनाची वाढ झालेली नाही, तिच्या गर्भात किती सुदृढ बाळ तयार होणार. त्याच्यामुळे बाळणपणामध्ये एकतर माता मृत्यू होतं किंवा बालमृत्यू होती. त्याच्यामुळे ही एक मोठी समस्या निर्माण झाली. या सगळ्यांमध्ये उद्याच्या सुदृढ समाजाचं महाराष्ट्राचं स्वप्न आपण पाहतोय, सक्षम महाराष्ट्राचं स्वप्न पाहतोय, पण जन्माला येणारे बाळच हे मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या कमकुवत आहे, सक्षम नाहीये, सुदृढ नाहीये. तर अशा वेळेस हे उद्याची पिढी हा समाज कसा सुदृढ घडवणार आणि असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. म्हणून बालविवाह रोखणं ही काळाची गरज आहे. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 अस्तित्वात असताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात. त्याच्यामुळे राज्य महिला आयोगाने पहिल्या दिवसापासूनच अतिशय काटेकोरपणे सगळ्या नियमांचं पालन करत त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. म्हणून महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, पोलीस आयुक्त असतील, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचत ग्रामपंचायतीपर्यंत आपल्याला गेलं पाहिजे आणि त्यामध्ये लोकप्रतिनिधींनी सहभागी झालं पाहिजे. त्याशिवाय अनिष्ट रूढी परंपरा बंद होणार नाहीत आणि ही चळवळ आपल्याला थांबवत आहे. त्याच्यामुळे ही चळवळ जर यशस्वी करायची असेल तर मुळावरती घाव घालणं गरजेचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ही अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही नियोजन करतोय. मला खात्री आहे गेले 6-7 महिन्यात आम्हाला चांगल्या पद्धतीचं यश मिळाले. आम्ही आव्हान करतो आणि दररोज मला मोबाईलवरती मेसेज येतात, फोन येतात आणि सामाजिक संस्था आवर्जून मेसेज टाकतात की उद्या या मंदिरामध्ये एक बालविवाह होतोय तर तो रोखला गेला पाहिजे. तातडीने आमची यंत्रणा कामाला लागते आणि बालविवाह रोखला जातो. हे रोखल्यानंतर आम्ही त्या पालकांचं समुपदेशन करतो. म्हणून मला त्या पालकांना, आईवडिलांना सांगायचे की खरं तर 18 वर्ष झाल्याशिवाय मुलीचं लग्न करू नये. तिच्या शरीराची मनाची वाढ झालेली नसते, तिला चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्या, तिच्यासाठी शिक्षण मोफत आहे, तिला स्वतःच्या पायावरती उभं करा. कारण की नंतर लग्न झाल्यानंतरही तिच्या आयुष्यामध्ये ती आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्यामुळे आणि माहेरचा पाठिंबा कमी असल्यामुळे तिला अनेक कौटुंबिक अत्याचाराला सामोरं जावं लागतं. आपणच आपल्या पाल्याला स्वतःच्या पायावरती उभं केलं तर कदाचित ती आत्मविश्वासाने या जगामध्ये जगेल. आणि असं बालविवाह खरं तर आपल्याला टाळता येण्यासारखे आहेत, बालविवाह होऊच नाही. आणि मला याही पुढे जाऊन सांगायचं आहे, कायद्याच्या भाषेमध्ये जिथं कुठे बालविवाह होतील त्यामध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 नुसार निश्चितपणाने त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. यामध्ये जे कोणी गुन्हेगार असतील त्यांनाही शिक्षा भोगावी लागेल. त्याच्यामुळे आपण कायद्याच्या चौकटीतून राहून या 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलींची लग्न करून द्यावी. ताई, जितकी काळजी तुम्ही सरकार म्हणून घेता, जितकी काळजी त्यांच्या पालकांनी घेतली हवी, मला असं वाटतं की तरुणी ज्या ते महाविद्यालयांमध्ये शिकत आहेत यांच्यावरती पण ताई आपल्याकडून काही गोष्टी लादल्या मीन्स त्यांना सांगितलं गेलं पाहिजे का की या वयापासून जर त्यांच्यामध्ये या गोष्टी सांभाळल्या गेल्या किंवा शालेय जीवनामध्ये या गोष्टी जर सांगितल्या गेल्या तर याचा काही फरक पडू शकतो सर? निश्चितपणाने. कारण की माणसाचं जडणघडण होत असते ही शैक्षणिक आयुष्यामधून होत असते. एक कोऱ्या पाटीवरती अक्षरं कोरली जातात तशी माणसाच्या मनामध्ये जर कुठले स्वप्न कोरली जातात ती हे शैक्षणिक आयुष्यामध्ये असतात. त्याच्यामुळे तुमची ध्येय असतील, तुम्हाला ते ध्येय पार करायचं असेल, उद्दिष्ट गाठायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने काम करता, संघर्ष करता, प्रामाणिक कष्ट करता, अभ्यास करता आणि ह्या सगळ्यांची स्वप्न पूर्ण होत असताना आपण त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून मला आवर्जून सांगायचे, शालेय जीवन हा फार मोठा आपल्या सगळ्यांचा पाया आहे. ह्या पाया रचत असताना हा तो भक्कम असला पाहिजे, तो वैचारिकदृष्ट्याही तितक्याच भक्कम असला पाहिजे, संस्कारिकदृष्ट्याही तितकाच भक्कम असला पाहिजे. आणि म्हणून आम्ही शालेय जीवनातल्या विद्यार्थिनींना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षक पालक संघटना असेल, बीट मार्शल असेल, भरोसा सेल असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून, बडी कॉप असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रबोधन करण्याचं निश्चितपणाने काम करत आहोत. हे व्यापक स्वरूपात निश्चितपणाने वाढवत जाईल. यामध्ये त्या वयामध्ये मुलींनी जे निर्णय घेतला तो निर्णय निश्चितपणाने पार करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये जरी नसली तरी स्वप्न असतात, स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता निश्चितपणाने आहे आणि ते येणाऱ्या कालावधीमध्ये ते पूर्ण करू शकतो. त्याच्यामुळे आपण या प्राथमिक अवस्थेपासूनच त्यांना हे ज्ञान दिलं पाहिजे. ताई, आपण थोडं शेवटाकडे येऊया. कोरोनासारखा काळ आपल्या जगाने अनुभवला, देशातही तो आला. याच्यामध्ये अनेक महिला ज्या होत्या ज्या व्यावसायिकदृष्ट्या खूप चांगल्या उभारली गेली त्यांना मिळाली होती, परंतु त्या क्षेत्रात त्या थोड्या मागे पडल्या, काही खचल्या, काहींची कुटुंब उद्ध्वस्त झाली. तर तुम्ही एक महिला आहात, आपण राजकीयदृष्ट्या बाजूला ठेवला तर एक महिला म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही त्यांना काय एक आधार म्हणू शकतो आपण या गोष्टीला? कारण एका महिलेला चांगली समजू शकते अशी एक म्हण प्रचलित आहे. तुम्ही त्यांना काय सांगाल ताई? तर तुम्ही तुमच्या दुनियादारी कट्टाच्या माध्यमातून मला निश्चितपणाने सांगायचं की काही अडचणींमुळे शेतकरी आत्महत्या करतो, पण तुम्ही पाहिलं असेल शेतकरी महिला कधीच आत्महत्या करत. मुळातच तिचा जन्म हा सृजनतेचा असतो. 9 महिने 9 दिवस गर्भामध्ये बाळ वाढवल्यानंतर तिला जन्म देणार
बाळणपणाची एक कळ ही पुरुष सहन करणार नाही, त्या कळा सहन करण्याची ताकद त्या स्त्रीमध्ये असते. त्याच्यामुळे आम्ही कधी हरत नाही, लढतो, रडत नाही पण लढतो. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये असे कुठलेही प्रसंग आले तर त्या प्रसंगाला सामोरं जाण्याची ताकद ही मुळातच आमच्यामध्ये असते. कुटुंब वाऱ्यावर कधी सोडून आत्महत्या करायचं किंवा तशा पद्धतीचा निर्णय घ्यायचं आम्ही कधीही पाऊल उचलत नाही. कुटुंबातल्या मुलांना बरोबर घेतो, पदर कबरेला खोचतो आणि सांगतो रडायचं नाही, लढायचं. आणि प्रत्येक संघर्ष आयुष्यामध्ये आम्ही करत राहतो. क्षेत्र वेगवेगळी असतील, आमची ठिकाणे वेगवेगळी असतील, आमचं पद वेगवेगळी असतील, आमच्या भूमिका वेगवेगळ्या असतील, तर सृजनशीलतेचा रंग लाल आणि शक्तीचा रंग लाल हा आमचा एकच आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की माझ्या महिला भगिनींना वेगळा काही सल्ला द्यावा. मुळातच जन्मापासूनचा आमचा संघर्ष आहे तो आईच्या गर्भापासूनचा आहे आणि हा गर्भापासूनचा संघर्ष आम्ही निश्चितपणाने मृत्यूपर्यंत सामोरं जात असताना लढत असतो, करत असतो. आम्हाला त्याच्यामुळे मी कोणाला काही सल्ला द्यावा असं मला वाटत नाही. निश्चितपणाने इतकं सांगेल की तू जिथं कुठे असेल तिथं तुझ्या संघर्षांना निश्चितपणाने धार मिळवू देत, तुझ्या स्वप्नांना गरुड पंखाचं बळ मिळवू देत. राज्य महिला आयोग आपल्या सोबत आहे. जिथं कुठे असुरक्षित वाटेल तिथं आम्ही तुमच्या सोबत आहोत. या आयुष्यामध्ये सुरक्षितपणे जगण्याचा अधिकार तुला आहे, तो निश्चितपणाने तुला मिळावा यासाठी ही बांधिलकी आम्ही जोपासण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपण पाहिलं एक महिला कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये जाऊन आणि कुठल्या कुठल्या भूमिकेत जाऊन आपली भूमिका पार पाडण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे त्यांनी बघितलं की त्यांनी जसं सांगितलं तसं एका शेतकरी कुटुंबातून येऊनसुद्धा राजकीय प्रवास करत असताना बालविवाहासारख्या विधवा महिलांसारख्या त्यांच्यासाठी काम करत राहणं हे सोपं नाही आहे. हा खरं तर ही मुलाखत नाही म्हणता येणार. ह्या एक अनौपचारिक गप्पा छोट्याशा त्यांनी आपल्यासाठी वेळ दिला हे खूप मोठं आहे. पण या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत यासाठी पोचवा, कारण त्यांनी थोडक्यात ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या महिलांना समजल्या गेल्या पाहिजेत. आणि मी आमच्या चॅनलच्या माध्यमातूनही तुम्हाला विनंती करतो की राज्य महिला आयोगाकडून ताईंनी आत्ता ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जर बालविवाह होत असेल तर तिथल्या स्थानिक जे कोणी अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, त्यांच्याशी तुम्ही त्वरित संपर्क करा आणि कायद्याने हा गुन्हा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका दमदार व्यक्तिमत्वाला. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.